आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शिरोळातील आढावा बैठक खासदार राजू शेट्टींना दिवसण्यासाठी नव्हती. शेतमजुरांचे महामंडळ लवकर होणार. नामदार सदाभाऊ खोत. नामदार सदाभाऊ खोत शिरोळ तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी आढावा बैठक घेतली. त्यांना प्रश्न विचारला, खासदार राजू शेट्टी यांना दिवसण्यासाठी आढावा बैठक घेतली का? काय म्हणाले नामदार सदाभाऊ खोत, तुम्हीच पहा. या ठिकाणी शासकीय निमंत्रण जे असतं ते सर्व लोकप्रतिनिधींना दिलं जातं आणि ते दिलं गेलेलं आहे. प्रोटोकॉल अनुसार जे सर्वज्ञ जे सदस्य असतात लोकप्रतिनिधी असतात शासनाच्या माध्यमातून जात असतात आणि ते या ठिकाणी गेले त्याची खात्री आहे. नामदार सदाभाऊ खोत यांना विचारण्यात आले, शेतकऱ्यांचं महामंडळ करतो असं म्हटलात, कृती काहीच नाही. काय म्हणाले नामदार खोत, तुम्हीच पहा. शेतमजुरांच्या महामंडळाच्या संदर्भामध्ये कामगार मंत्रालयानं प्रस्ताव तयार केलेला आहे. मी कामगार मंत्रालयाबरोबर बोलतो अशी घोषणा केली होती. ते त्या ठिकाणी जे कामगार मंत्रालय आहे ते त्या ठिकाणी एक कृषी समिती तयार करत आहेत आणि तिचा अहवाल लवकरच तयार होईल. शिवसेनेची जवळीक वाढल्याने तुमच्या विरोधात नामदार चंद्रकांतदा पाटील यांच्याकडे तक्रारी सुरू केल्याचे सांगण्यात येते. यावर काय म्हणाले नामदार खोत, पहा तुम्हीच. मला याच्याबद्दल काही माहित नाही आणि माझी जवळीक महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीशी आहे. कारण मी व्यक्तीला किंवा समाजातील प्रत्येक समाजातील घटकाला मानणारा एक कार्यकर्ता आहे. हिंदूराव शेळके आणि ज्ञानेश्वर मुळे ही दोन नवे हातकलंगलेतून लोकसभेसाठी चर्चेत आल्याने भाजपाने तुम्हाला बाजूला ठेवले. यावर नामदार खोत काय म्हणाले, पहा तुम्हीच. लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये उमेदवार कोण असावा हा निर्णय भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ हातकलंगले मतदारसंघातील भाजपचे नेते तुमच्यापासून दूर चाललेत, हे खरे आहे का? यावर काय म्हणाले नामदार खोत, तुम्हीच पहा. घटनेप्रमाणे गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे आणि या राज्यामध्ये एक सरकारचा भाग म्हणून या ठिकाणी मी काम करत आहे. लोकांचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहे आणि हे काम अविरतपणे सगळ्या महाराष्ट्रभर सुरू असते. त्यामुळं कुठंतरी एका विभागा मध्ये आम्ही जातो असं नाही, आम्हाला सगळीकडे जाणं गरजेचं आहे. कारण आम्ही एक सरकारमध्ये सरकारचा विभाग म्हणून भाग म्हणून काम करतो.